जय शिवराय मित्रांनो, मी गणेश स्वागत करतो तुमच्या आपल्या जीके क्रिएशन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर भावांनो, आजचा जे व्हिडिओ आपण गणपती बाप्पा स्पेशल टेटस एडिटिंगवरती केलेले मित्रांनो। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरती केलेले मित्रांनो। आजचा व्हिडिओ जितके पण लागणारे मटेरियल असेल मित्रांनो, ते तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल भावांनो। आणि भावांनो, जे फाईलला पासवर्ड आहे मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे पण दिसेल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल हवा असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन होऊ शकतात। तिथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल लगेच दिलं जातं भावांनो। आणि भावांनो, तुम्हाला जर एडिटिंगच्या बाबतीत काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता। तिथे मी तुमच्या सर्वांचे रिप्लाय देतच असतो भावांनो। आणि भावांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा। तर भावांनो, चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर भावांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी पहिल्यांदा अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे। अलाइट मोशन ॲप ओपन झाल्यावर भावांनो, आता जे तुम्ही व्हिडिओ बघत आहेत त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नेहमी तुम्हाला दोन लिंक दिलेल्या असतात मित्रांनो, बेटमार्कची आणि शेक इफेक्टची। तर भावांनो, पहिल्यांदा ते दोघं लिंक इम्पोर्ट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये। तर भावांनो, ते दोघं लिंक इम्पोर्ट झाल्यावर मित्रांनो, पहिली जी लिंक आहे बेटमार्कची त्याच्यानं अशा पद्धतीचा प्रोजेक्ट तयार होऊन जाणार। तर प्रोजेक्ट तयार झाल्यावर मित्रांनो काय करायचं, मित्रांनो एक नंबरच्या बेटमार्कवरती यायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून पहिल्यांदा फोटो घेऊन घ्यायचा। तर मी इथून हा एक गणपती बाप्पांचा फोटो घेतलेला आहे। नंतर फोटो घेतल्यावर भावांनो, वरती 3 डॉट दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचे। इथून फुल स्क्रीन नाव आहे मित्रांनो, इथं त्या फुल स्क्रीन नावावरती क्लिक करून द्यायचे आणि तुमचा जो फोटो असेल तो ऑटोमॅटिकली फुल स्क्रीन झूम होऊन जाणार। तर इतकं झाल्यावर मित्रांनो, अजून पुढे जाण्याच्या यावरती क्लिक करायचे आणि या फोटोचा जो काही पुढचा पार्ट असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे। अजून मित्रांनो दुसरा फोटो घेऊन घ्यायचे। दुसरा फोटो घेतल्यावर मित्रांनो, याची पण साईज कमी असेल तर 3 डॉटवरती क्लिक करायचे, इथून फुल स्क्रीन करून द्यायचे। नंतर मित्रांनो, अजून पुढे जाण्याच्या यावरती क्लिक करायचे आणि या फोटोचा जो काही पुढचा पार्ट असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। तर भावांनो, अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे सर्व फोटो लावून घ्यायचे पडतील भेटणारप्रमाणे। तर मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो, मग बाकीची प्रोसेस सांगतो मित्रांनो तुम्हाला। तर मित्रांनो, बघू शकतात मी सर्व फोटो लावून घेतलेले आहे। अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पण हे फोटो लावून घ्यायचे। तर फोटो लावल्यानंतर मित्रांनो आता काय करायचे, बॅक यायचे आणि आता जे तुम्ही दुसरी लिंक इनपुट केली असेल शेक इफेक्टची, त्या लिंक केलेल्या प्रोजेक्टवरती जायचे मित्रांनो अशा पद्धतीने। इथं आल्यावर भावांनो, पहिला जो फोटो दिसत असेल आपल्या गणपती बाप्पांचा, या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी पेस्ट करून घ्यायचे। नंतर मित्रांनो अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या चालू प्रोजेक्टवरती जायचे मित्रांनो। तर चालू प्रोजेक्टवरती गेल्यावर भावांनो, तर मित्रांनो आता ज्या इफेक्ट्स कॉपी केलेला आहे मित्रांनो, तो आपल्याला सर्व फोटोंना लावायचा नाही मित्रांनो। तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगून देतो की कोणत्या फोटोंना हा इफेक्ट्स लावायचे। तर मित्रांनो, जे सुरुवातीचे 3 फोटो दिसत असतील तर त्यांना हा इफेक्ट्स लावून घ्यायचे पहिल्यांदा। तर भावांनो, सुरुवातीचे 3 फोटो लावल्यावर भावांनो, नंतर हा जो 4 नंबरवाला फोटो आहे याला सोडून द्यायचे। नंतर अजून पुढचे 3 फोटोंना लावून घ्यायचे। तर मित्रांनो, 3 फोटोंना लावल्यावर मित्रांनो अजून पुढचा जो 4था नंबरवाला आहे तो सोडून द्यायचा, अजून 3 फोटोंना लावून घ्यायचे। तर मित्रांनो, अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे 3 फोटोंना इफेक्ट्स लावून घ्यायचे पडतील पटापट। तर मी पटापट हे सर्व 3 फोटोंना इफेक्ट्स लावून घेतोय मित्रांनो। आणि जो 4 नंबरवरती फोटो असेल तो सोडून द्यायचे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या। फक्त 3 फोटोंना इफेक्ट्स लावायचे। जे सुरुवातीचे 3 छोटे लेअरवाले फोटो असतील त्यांना हा वाला इफेक्ट्स लावायचे। तर मित्रांनो, हा इफेक्ट्स कुठेपर्यंत लावायचे मी तुम्हाला सांगून देतो एकदा। तर मित्रांनो, 18.25 सेकंदापर्यंत जे 3 फोटो असतील मित्रांनो, त्या 3 फोटोंना इफेक्ट्स लावायचे आणि 4 नंबरवाला जो फोटो आहे त्याला सोडून द्यायचे मित्रांनो। ओके भावांनो, मी आता पटापट 3 फोटोंना इफेक्ट्स लावून घेतो। तर मित्रांनो, मी 18.25 सेकंदापर्यंत जितके पण 3 फोटो होते मित्रांनो छोटे लेअरवाले, त्या सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट्स पेस्ट केलेला आहे मित्रांनो मी। तर मित्रांनो, एक लक्षात राहू द्या, 3 फोटोंना इफेक्ट्स द्यायचा आहे आणि 4था नंबरवाला जो फोटो आहे तो त्याला सोडून द्यायचे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या फक्त। आणि मित्रांनो, आता इथंपर्यंत इफेक्ट्स लावल्यावर भावांनो आता बॅक यायचे आणि ते आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती जायचे। अजून आता जो 2 नंबरवाला फोटो दिसत असेल गणपती बाप्पांचा, त्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती यायचे आणि इथून कॉपी पेस्ट करून घ्यायचे। नंतर मित्रांनो अजून बॅक यायचे आणि ते आपल्या चालू प्रोजेक्टवरती जायचे। अजून चालू प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो, आता जे आपण हे मोठे लेअरवाले एक फोटो सोडलेले आहे मित्रांनो, 4 नंबरवाले जो फोटो सोडलेले आहेत मित्रांनो, तर हे सोडलेल्या फोटोंना इफेक्ट्स लावून घ्या। तर मित्रांनो, आता हे सोडलेले फोटोंना आपल्याला इफेक्ट्स लावायचे। तर मित्रांनो, हा इफेक्ट्स कुठेपर्यंत लावायचे मी तुम्हाला सांगून देतो।
तर मित्रांनो 19.14 सेकंदापर्यंत आपण जितके पण फोटो सोडलेले आहेत मित्रांनो ते सर्व फोटोंना ह्या वाले इफेक्ट्स लावून घ्यायचे. आता कॉपी केलेला इफेक्ट्स लावून घ्यायचे. तर इफेक्ट्स लावण्यासाठी मित्रांनो अजून काय करायचं, सुरुवातीला यायचे मित्रांनो आणि सुरुवातीपासून जे आपण फोटो सोडलेले होते मित्रांनो त्या फोटोंना इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे मित्रांनो अशा पद्धतीने. तर मित्रांनो अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट करून द्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने पटापट हे सर्व फोटोंना इफेक्ट्स लावून घ्यायचे. जशा पद्धतीने मी लावतोय मित्रांनो तशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पण हे फोटो लावून घ्यायचे पटापट. तर मित्रांनो बघू शकतो मी 19.14 सेकंदापर्यंत जितके पण फोटो सोडलेले होते मित्रांनो आपण ते सर्व फोटोंना आम्हाला इफेक्ट्स लावून दिलेला आहे मित्रांनो. तर इतकं झाल्यावर मित्रांनो अजून काय करायचे, बॅक यायचे, अजून ते आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती जायचे आणि शेवटचा जो फोटो आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करायचे. या फोटोवरती क्लिक केल्यावर इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि कॉपी पेस्ट करून घ्यायचे. नंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या चालू प्रोजेक्टवरती जायचे. चालू प्रोजेक्टवरती आल्यावर बांधणं तर मित्रांनो 19.14 सेकंदापर्यंत यायचे. इथं आल्यानंतर मित्रांनो बाकीचे जितके पण फोटो होते मित्रांनो मागचे ते सर्व फोटोंना आपण इफेक्ट्स दिलेले आहे मित्रांनो. आता मित्रांनो 19.14 सेकंदाच्या पुढे जितके पण फोटो असतील मित्रांनो ते सर्व फोटोंना आम्हाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने. तर मित्रांनो अशाच पद्धतीने मित्रांनो पटापट जितके पण फोटो असतील मित्रांनो शेवटीचे राहिलेले ते सर्व फोटोंना इफेक्ट्स लावून द्यायचे मित्रांनो. तर मित्रांनो या फोटोंना इफेक्ट्स लावल्यावर बाबा आता काय करायचे, सुरुवातीला यायचे, अजून सुरुवातीला आल्यावर बाबा आता काय करायचे, तर मित्रांनो 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे. 1 नंबरच्या बेटमार्कवरती आल्यावर बाबा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनमध्ये एक व्हिडिओ दिलेले मित्रांनो ते व्हिडिओ घेऊन घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीचे एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ घेऊन घ्यायचे. हे व्हिडिओ घेतल्यावर बाबांनो मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 2 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि पहिल्यांदा या व्हिडिओला अशा पद्धतीने 90पर्यंत रोटेट करून घ्यायचे. नंतर 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या व्हिडिओला आपल्या स्क्रीनवर झूम करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर आपल्या स्क्रीनवर झूम केल्यावर बाबांनो या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग ऑफिशियलीमध्ये जायचे, लाईटनमध्ये जायचे, याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे. नंतर व्हिडिओच्या शेवटी यायचे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ इथंपर्यंत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ इथं 30 सेकंदापर्यंत आहे मित्रांनो, इथंपर्यंत यायचे आणि या व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करून हा पुढचा भाग अशा पद्धतीने कट करून द्यायचे. तर इतकं झाल्यावर मित्रांनो अजून सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्यावर पण अजून 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे, प्लसच्या आयकॉनवरती जायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचे आणि इथून एक शॅडोची PNG घेऊन घ्यायची. तर ही PNG पण तुम्हाला झिप फाईलमध्ये भेटून जाणार. तर ही शॅडोची PNG घेऊन घ्यायची. शॅडोची PNG घेतल्यावर बांधणं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या PNGला थोडंसं झूम करून घ्यायचं अशा पद्धतीने. झूम केल्यावर बांधणं 1 नंबरचा आयकॉनवरती यायचे आणि या PNGला अशा पद्धतीने खाली लावून घ्यायचे. तर खाली लावल्यानंतर मित्रांनो या PNGवरती क्लिक करायचे. PNGवरती क्लिक केल्यावर व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. नंतर अजून सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्यानंतर मित्रांनो 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून बाप्पा नावाची जी PNG लोगो आहे तर ही PNG घेऊन घ्यायची. तर PNG टेक्स्ट घेतल्यावर बांधणं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे, पहिल्यांदा या नावाला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे. इतकं झूम केल्यावर 1 नंबरच्या आयकॉनवरती यायचं आहे, अजून या नावाला खाली घेऊन घ्यायचे आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचे. नंतर या नावाच्या PNGवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला पण अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. तर मित्रांनो इतकं झाल्यावर आपलं जे व्हिडिओ ते बनवून झालेलं आहे मित्रांनो. तर मी आपल्या चॅनलच्या नावाची जी PNG लोगो आहे ती पटापट घेऊन लावून घेतो. तर मित्रांनो मी आपल्या चॅनलचं नावाची PNG लोगो पण लावून घेतलेली आहे खाली. तर मित्रांनो आता जे आपले व्हिडिओ ते पूर्णपणे बनवून झालेले मित्रांनो. आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सेव्हच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. इथं तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिसेल खाली, ते एक्सपोर्ट नावावरती क्लिक केल्यावर तुमचं जे व्हिडिओ आहे ते सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर भावना आजचे व्हिडिओ हेच होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करा. तर भावना भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. आजच्या व्हिडिओत बस इतकंच होतं.